विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। अतिशय कमी वेळात मी हा व्हिडिओ तयार केलाय, त्याच्यामागचं रिझन सांगतो की आज 12 तारीख आहे। आज आपल्याला लास्ट डेट आहे, तसं बघितलं तर ऑफिशियली आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायचे आहेत। जे क्वेश्चन्स आपल्याला डाऊटफुल वाटतायत, नाही आपलं 100% बरोबर आहे पण त्यांनी चुकीचं दिलंय, बरं आहेत का असे क्वेश्चन्स? डेफिनेटली आहेत, लक्षात घ्या। ऑलमोस्ट प्रत्येकाच्या पेपरमध्ये सापडायला लागले, हेच शॉकिंग आहे। म्हणजे माझ्या क्लासमध्ये विचार केला तर एक स्टुडंट आहे, त्याचे 6 मार्क वाढत आहेत मॅथ्समध्ये, डेफिनेटली वाढत आहेत, लक्षात घ्या। पुन्हा मला जेवढ्यांचे कॉल आले, जितक्या मुलांचे कॉल आलेत ना, सगळ्यांचे 4 मार्क 5 मार्क। आता प्रथमेश आहे, त्याचा 179 स्कोर आहे, पण त्याचे फिजिक्समध्ये किंवा केमिस्ट्री मॅथ्समध्ये मिळून 4 मार्क वाढतायत, त्यानं ते कन्फर्म केलंय। मग मी तुम्हाला सजेस्ट काय करतोय की अजून वेळ आहे, 2-3 तुम्ही नुसतं ना काउंट करू नका, प्रत्येक क्वेश्चन बघा, हुडका, डाऊटनटचा वापर करा, टेक्स्टबुक हुडका, तुमच्या क्लासच्या टीचरची मदत करा। माझ्यावर अवलंबून राहू नका, माझ्यावर खूप मेसेज येतात, हे पण मला सांगायचं आहे। मला पॉसिबल होत नाही आहे ते प्रत्येकाला रिप्लाय देणं, प्रत्येकाला, आणि गडबड नको आहे ना, त्यामुळे तुमच्या लेवलला तुम्ही करा। बर, फीज एका क्वेश्चनला 1000 टू मच आहे, मला मान्य आहे, पण मला असं माहिती आहे आपण मागणी करायचीच आहे, रिफंड होणार, व्हायलाच पाहिजे। जर त्यांची चूक आहे ना, ते क्वेश्चन्स ते पैसे रिफंड होणार, हे लक्षात घ्या। ओके, म्हणजे काय माहितीये का, बरं असे प्रश्न आहेत बरं का। मी सकाळच्या स्ट्रॅटेजीत बोललोय की 147 मार्क आहेत, ठीक आहे, आणि सकाळी चुकून मी फिजिक्स केमिस्ट्री बोललो, त्या मुलाचे मॅथ्समध्ये 4 प्रश्न आहेत, म्हणजे 8 मार्क झाले ना, ठीक आहे, पण 4000 भरायचे परिस्थिती नाही आहे, पण भरलेच पाहिजेत, कारण 8 मार्क म्हणले ना, टू मच डिफरन्स होणार आहे कशामध्ये, पर्सेंटाईलमध्ये। इथं एका मार्कामध्ये हजारो मुलं असतात, एका मार्कात सिरियसली 400 500 700 800 1000 मुलं सुद्धा असू शकतात, त्यामुळं भरायचंय, घ्यायचंय ऑब्जेक्शन, लक्षात घ्या। ओके, मग आता काय करणार, हा व्हिडिओ बघितल्यावर पटकन तुमचा प्लेलिस्ट काय असते ना, म्हणून आपण प्लेलिस्ट नाही म्हणायचं मला, तिची तुमची ती डिस्प्ले झालेली आन्सर की आहे ना, ओके, ती तुम्ही क्वेश्चन ना क्वेश्चन चेक करा। ओके, आणि मी तुम्हाला अलगेश सरांबद्दल सांगितलं सकाळी, ते चॅनल पण बघा, त्यांनी पण ऑलरेडी मॅथ्सचे क्वेश्चन्स हुडकून दिलेत, ठीक आहे। आणि निशांत सरांनी कालच्या व्हिडिओमध्ये शेवटच्या 2 मिनिटात एक रिक्वेस्ट केली, मी तुम्हाला सांगतोय की निशांत सर काय करणार आहेत। आता याचा फायदा तुम्हाला नाही होणार, चला 2020च्या बॅचला म्हणूया आपण, 2021च्या बॅचला नक्की होणार आहे ना, की तुम्ही सरांबरोबर काय करा की तुमची जे काय डिस्प्ले केलेले आहे ना, तिथे एक प्रिंट ऑप्शन असतो, बरोबर आहे, तिथं क्लिक केलं की तुमची PDF बहुतेक डाउनलोड होते, तुम्ही PDF आमच्याबरोबर शेअर करा, म्हणजे निशांत सरांबरोबर शेअर केली तरी चालेल का, ते एकदम त्याचं कंपायलेशन करतील, ते 30 क्वेश्चन पेपर आम्हाला अवेलेबल होतील, नेक्स्ट इयरच्या मुलांसाठी ते खूप बेनिफिट ठरणार आहे, लक्षात घ्या। आणि ठरू दे ना, पाहिजे आम्हाला, ती रिक्वेस्ट सरांनी पण केली, मी पण करतोय, लक्षात घ्या, तुम्ही आम्हाला ते क्वेश्चन्स प्रोव्हाइड करा। ओके, बरं, आजचा दिवस महत्वाचा आहे खरं, पुन्हा तो 3 तासाचा पेपर घेऊन तुम्हाला बसायचा आहे, प्रश्न ना प्रश्न हुडकायचे आहेत आणि काय करायचं आहे, ऑब्जेक्शन घ्यायचंच आहे। ओके, म्हणजे पहिला पॉईंट मला क्लिअर करायचा आहे। दुसरा अतिशय महत्वाचा पॉईंट की माझा स्कोअर 50 to 100च्या मध्ये आहे, मग मला कॉलेज मिळेल का, कॉमन विचारला जाणारा प्रश्न। याच्यावर जरा हळू बोलतो आणि डिस्कशन करतो, वाटल्यास तुम्ही स्पीड इन्क्रीज करा बघताना। मुद्दा असा आहे की 50 ते 100 पडलेत, ओके, एक एक्झाम्पल घेऊ, फॉर एक्झाम्पल 93 मिळालेत मला पाहिजे होते 130, मला वाटलं होतं मला 130 मिळतील, नाही, पण माझे मॅथ्स मधले 15 प्रश्न चुकले, ठीक आहे, 30 मार्क गेले, तिथंच संपलं। ओके, मग मी एवढा निराश झालोय, आता मी असा विचार करतोय की राहू दे इंजिनिअरिंग, काय उपयोग आहे इंजिनिअरिंग करून, काय होणार आहे, एवढ्या मार्काला काय कुठलं कॉलेज मिळणार आहे। जर मी असा विचार करत असेल ते चुकीचं आहे, मला सांगायचं आहे। तुम्हाला इंजिनिअरिंग करायचं आहे, तुम्हाला नॉलेज घ्यायचं आहे ना, शिकायचं आहे, तुम्हाला स्किल डेव्हलप करायचं आहे, तुमचे हे CETचे मार्क कोणीही पुढे तुम्हाला विचारणार नाही आहे। ओके, तुम्हाला स्किल डेव्हलप करायचं आहे, बरं एवढ्या मार्काला काय कॉलेज मिळणार नाही का, मिळतंय। माझा एक स्टुडंट आहे, त्याला CETत 37 मार्क होते आउट ऑफ 200, पण तो आज इंजिनिअरिंग त्यानं कंप्लीट केलंय, चांगल्या कंपनीमध्ये तो जॉब करतोय, सेटल्ड आहे आणि चांगलं करतोय। माझ्याबरोबर माझे मित्र होते की ज्यांना इंजिनिअरिंगला ना 7-7 8-8 वर्ष लागली होती, दरवर्षी ते फेल होणारी मुलं होती म्हणूया आपण, पण आता कुठे आहेत, मोठ्या कंपनीमध्ये चांगल्या पोस्टवरती आहेत आणि चांगलं हे करतात। म्हणजे एज्युकेशनल फील्ड आणि ऍक्च्युअल फील्डमध्ये खूप डिफरन्स आहे। आता काय चालतं, फक्त ते क्वेश्चन आन्सर, ज्याची मेमरी चांगली आहे ते त्यांना मार्क्स मिळत आहेत। आता होतं काय, मला क्लिअरली काय सांगायचं आहे, मग इंजिनिअरिंग करायचं होतं ना, करायचं,
मग स्ट्रॅटेजी काय मग ह्या मुलांसाठी? तर एकच स्ट्रॅटेजी आता सध्या काय, पर्सेंटाईलची वाट बघूया आपण, कारण हे पुन्हा ऑब्जेक्शनमध्ये तुमचे मार्क नक्की वाढणार आहे. आणि जेव्हा पर्सेंटाईल मिळेल ना, तर लास्ट इयर कट ऑफ चेक करायचं आणि तेवढ्या पर्सेंटाईलला कुठले कॉलेज मिळाले. तुम्ही तुम्हाला जस्ट सांगतो की समजा आता 80 पर्सेंटाईल आहेत, कमी मार्क आहेत 80 म्हणजे, पण 80 पर्सेंटाईलला जी कॉलेजेस गेल्या वर्षीच्या मुलांना अलॉट झाली होती त्याची एक लिस्ट तयार करा. ओके, आणि पण तुम्ही 95% पासून सुरुवात केली तरी चालेल, ती पण लिस्टमध्ये कॉलेजेस पाहिजेत. मान्य इथलं मिळण्याची शक्यता कमी असेल, पण लिस्टमध्ये ती हवी आहेत. म्हणजे तुमची स्ट्रॅटेजी काय आहे का, कॉलेजची नावं कलेक्ट करा आणि दिवाळीच्या सुट्टीत वेळ आहे तर मी तुम्हाला सांगू का की खूप कॉलेजेस चांगले आहेत, खूप. ठीक आहे, आता मी तुम्हाला सांगतो पर्सनली मी या कॉलेजमध्ये जाऊन आलोय. मी एवढं सध्या पुण्यात जाऊन आलोय, PVPIT, तिथं स्मिता यादव मॅडम होत्या. आपला वेबिनार झाला तुम्हाला माहिती आहे. या कॉलेजचं लक्षात घ्या, कॅम्पस थ्रू सिलेक्शन मुलांचं चांगलं होतं. स्टाफ बघितलं मी, सगळ्यात महत्त्वाचं डायरेक्टर असतील, प्रिन्सिपल असतील, यांचं स्टाफमध्ये रिलेशन पण बघितलं मी, छान सगळं व्यवस्थित वाटलं मला तिथं. मग तुम्ही अजून चौकशी करा. पुण्यातलं हे कॉलेजेस आहे. तुम्हाला अजून मी सांगतो, विद्याप्रतिष्ठान बारामती, अगदी या 2 कॉलेजचा कॅम्पस मला एकसारखाच वाटला. इथं मी 10-11 वर्षापूर्वी गेलो होतो. प्रचंड छान असं वातावरण आहे, अभ्यासाला पोषक वातावरण आहे म्हणूया आपण. यांच्या हॉस्टेल फॅसिलिटीज आहेत. मी या कॉलेजला प्रमोट करतोय असं नाही आहे, पण मी काय म्हणतो, या कॉलेजमधून जी मुलं कॅम्पस थ्रू सिलेक्ट झाले त्यांना जर बेस्ट पॅकेजेस मिळाले असतील, मग मला त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळत असेल, मग घ्यायला काय हरकत आहे. उलटं माझं तर म्हणणं काय माहिती आहे का, की या रेंजमधल्या मुलांना अपॉर्च्युनिटी आहे. कशी सांगतो, ओके, मी तसं हे म्हणत नाही. समजा मला 120 मार्क आहेत आणि मला कराड गव्हर्नमेंट कॉलेज मिळते किंवा मला ठीक आहे समथिंग मार्क आहेत, मला PICT मिळते, अगदी कट ऑफला मी गेलो तिथं म्हणूया आपण. मग तिथं जाण्यात आणि इथं मी गेलोय आणि होणार आहे काय माहिती आहे का, इथं मी जर ॲडमिशन घेतलं तर इथला मी टॉपर असणार आहे, सगळ्या शिक्षकांचं तुमच्याकडे लक्ष असणार आहे. ओके, आणि तुम्हाला एक संधी मिळणार आहे. आता एकदम टॉपच्या कॉलेजमध्ये गेला तर तिथं इतकी कॉम्पिटिशन असणार आहे ना, त्याचा फायदा होतो, मी मान्य करतो बरं का, पण पुन्हा तिथं तुमचा कॉन्फिडन्स लूज पण होऊ शकतो. लक्षात घ्या, मी निगेटिव्ह बोलत नाही आहे. एक मुद्दा मला सांगायचा होता, जमत नाही आहे सांगायला, पण मला मुद्दा महत्त्वाचा काय, असे कॉलेजेस बेस्ट आहेत ना ते हुडका ना. आता PVPIT असेल, विद्याप्रतिष्ठान असेल, आणि पुण्यात असे भरपूर कॉलेजेस आहेत की जिथं 50 to 100 या दरम्यानच्या मुलांना ॲडमिशन 100% मिळणार आहे. तेव्हा निराश व्हायचं नाही आहे आपण. लक्षात घ्या, आपल्याला कॉलेजेस लिस्ट आणि मी पण प्रोव्हाइड करेन नक्की की या रेंजमध्ये कुठल्या कॉलेजला. आता पर्सेंटाईलची थोडी वाट बघूया ना आपण, एकदा का पर्सेंटाईल डिक्लेअर झालं की लगेच मी हे करेन. तेव्हा नाराज व्हायचं नाही, निराश व्हायचं नाही. लक्षात घ्या, मार्क्स प्रत्येकाला कमीच पडलेत, त्यात CET सेलचा पण हात आहे म्हणूया आपण, पण म्हणजे क्वेश्चन्स त्यांनी चुकवले आहेत. म्हणजे मी सकाळी बघितलं, मी सोडवलं, आन्सर 4:1 येते, 4:1, पण त्यांनी बरोबर दिले 1:4ला. मी 2 वेळा कन्फर्म केलं, माझंच बरोबर आहे, 4:1 येते, पण त्यांनी काय केलंय करेक्ट आन्सर 1:4. मग आता काय करायचं, ऑब्जेक्शन घ्यायचं. रिफंड हवा आहे आम्हाला, लक्षात घ्या, CET सेलकडून रिफंड हवा आहे, रिफंड दिलाच पाहिजे त्यांनी. लक्षात घ्या, देतील, 100% देतील, मला आशा आहे. मग आता घ्या क्वेश्चन पेपर तुमचा, तो बघायला सुरुवात करा, एक एक क्वेश्चन बघा, हुडका, तुमचा आन्सर जिथं डाऊट वाटतो ना तुम्हाला, क्रॉस चेक करा. ठीक आहे, तुमच्या फ्रेंड बरोबर डिस्कस करा, क्लासच्या शिक्षकावर डिस्कस करा, डाऊटनेटचा वापर करा, इन्स्टॉल सॉल्व सगळं करून चेक करा आणि लवकरात लवकर हे करा. ठीक आहे, मग आता मुद्दा असा आणखीन आहे की होतंय कसं, हे बोलतोय मी 2021च्या मुलांसाठी बरं का. प्रचंड लोड आहे बाळांनो, प्रचंड लोड आहे. म्हणजे कॉन्स्टंटली फोन, आणि जास्तीत जास्त फोन माझा मुलगा पण रिसिव्ह करतोय, मी पण रिसिव्ह करतोय. अर्धा तास पालकांशी बोलावं लागतंय, कारण धक्का बसलाय पालकांना बऱ्याच. ठीक आहे, मग ह्या गोष्टीमुळे काय होतंय की व्हिडिओज, आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्याकडं ना 3 मुलं आहेत सध्या, ज्यांचं मी क्लास इम्प्रूव्हमेंट टेस्टची तयारी करून घेतोय. त्यांची 18 पासून प्रॅक्टिकल एक्झाम सुरू होणार आहे. मग त्याचा दिवसभर तसा पण क्लास घ्यावा लागतोय, प्लस बाकीच्या आणखीन दिवाळी म्हटलं घरातली पण कामं करावं लागतात. लक्षात घ्या, मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून माझा पण विचार करा, मला माफ करा, थोडे दिवस व्हिडिओ अपलोड करायला जमत नाही आहे, पण लवकरच 2021च्या बॅचचे पण व्हिडिओ सुरू होतील, घ्यायचे आहेत मला. लक्षात घ्या, ओके. आणि मी तुम्हाला असं वेगळं कधी सोडणारच नाही, आणि YouTube तर मी कधी बंद करणारच नाही. लक्षात घ्या, व्हिडिओज कंटिन्युअसली असणार आहेत, कारण खूप बेनिफिट झालं या असल्या अडचणीच्या काळात. मला YouTubeकडून प्रचंड मदत झाली. लक्षात घ्या, ओके. त्यामुळं व्हिडिओज मिळतील, फक्त नाराज होऊ नका. ओके, बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.